छोटस गाव होत। त्या गावात सोमनाथ नावाचा एक शिंपी राहत होता। तो तरे तरेच्या टोप्या शिवून त्या विकून आपलं घर चालवत असे। त्याला चिंटू नावाचा 8 वर्षाचा एक मुलगा होता। चिंटू खूप हुशार मुलगा होता। जेव्हा सोमनाथ टोप्या विकायला गावात हिंडत असे, तेव्हा चिंटू घरातली सगळी कामं करत असे, अभ्यासही करायचा। असंच एकदा सोमनाथ गावात टोप्या विकत असताना त्याला त्याचा मित्र रमेश भेटला। त्यांनी त्याला हाक मारली। अरे रमेश, होतास तरी कुठे इतके दिवस? अरे शेजारच्या गावात खूप मोठी जत्रा भरली आहे। 2-3 दिवस मी पण माझं दुकान तिकडे थाटलं होतं। भरपूर भांडी आणि माठ विकले मी तिकडे, भरपूर पैसे कमवले। तू पण का नाही जात त्या जत्रेत तुझ्या टोप्या विकायला? अरे हा तर चांगला सल्ला आहे। मी उद्या सकाळीच त्या जत्रेत जातो आणि माझ्या सगळ्या टोप्या विकतो। दुसऱ्याच दिवशी सकाळी सोमनाथ त्या गावाला जायला निघाला, तेव्हा चिंटू त्याला म्हणाला, बाबा बाबा, मलाही घेऊन चला ना त्या जत्रेत, खूप मजा येईल। आपण दोघही जत्रेत फिरू आणि एकत्र मिळून आपल्या टोप्याही विकू। अरे नको नको, तिथं जत्रेत खूप गर्दी असते रे, तू जत्रेत हरवलास म्हणजे। नको नको, मी तुला बरोबर घेऊन जाणार नाही। नाही बाबा, आता मी मोठा झालोय, मी तुमचं बोट धरून चालेन आणि अजिबात मस्ती करणार नाही, येतो ना मी पण। अच्छा अच्छा ठीक आहे, चल पटकन तयार हो, आपल्याला खूप लांब जायचंय। सोमनाथनी तयार केलेल्या सगळ्या टोप्या एका टोपलीत घातल्या, थोडं खायचं बरोबर घेतलं आणि चिंटूला घेऊन तो जत्रेला जाण्यासाठी निघाला। थोडं दूर गेल्यावर दुपार व्हायला आली। कडक उन्हात चालून चालून सोमनाथ आणि चिंटू दमून गेले। त्यांना भूकही लागली होती आणि तहानही लागली होती। चिंटू, फार दमलोय रे मी, मला असं वाटतंय एखाद्या झाडाची सावली बघून आपण जेवण करूया आणि थोडा वेळ विश्रांती सुद्धा घेऊया। हो बाबा, मलाही खूप भूक लागलीये। मग एक मोठस झाड बघून त्याच्या सावलीत चिंटू आणि सोमनाथ जेवायला बसले। पोटभर जेवल्यानंतर त्यांनी पाणी प्यायलं आणि त्या झाडाच्या सावलीत त्यांनी पाठ टेकली। थोड्याच वेळात त्यांना झोप लागली। त्या झाडावर माकडांचा एक मोठा कळप होता। त्यांनी सोमनाथच्या टोपलीत रंगीबेरंगी टोप्या बघितल्या आणि त्यांना त्या खूप आवडल्या। मग सगळी माकडं झाडाच्या खाली आली, त्यांनी एक एक टोपी उचलली, आपल्या डोक्यावर ठेवली आणि परत झाडावर जाऊन बसली। थोड्या वेळाने सोमनाथ जागा झाला तेव्हा त्यांनी बघितलं की टोपली तर रिकामी होती, टोपलीत एकही टोपी शिल्लक नव्हती। तो खूप घाबरला, त्यांनी चिंटूला हाक मारली। अरे चिंटू, उठ लवकर, अरे हे बघ काय झालं, अरे टोपलीत एक सुद्धा टोपी नाहीये, मला असं वाटतंय कोणीतरी सगळ्या टोप्या चोरून नेल्या। अरे हे कसं झालं, इथे तर कोणीच नाहीये जो आपल्या टोप्या चोरेल। दोघांनी जेव्हा नीट सगळीकडे बघितलं तेव्हा त्यांना ती माकडं दिसली आणि त्यांच्या डोक्यावर त्या टोप्या सुद्धा होत्या। त्यांच्याकडे बघून सोमनाथ ओरडला, अरे मूर्ख माकडांनो, माझ्या टोप्या परत द्या, तुम्ही टोप्यांचं काय करणार आहात, चला परत द्या सगळ्या टोप्या, मूर्ख कुठले। पण माकडांनी त्याचं काही एक ऐकलं नाही। मग सोमनाथनी एक छोटासा दगड उचलला आणि माकडांच्या दिशेने फेकला। मग माकडांनी सुद्धा झाडाच्या छोट्या छोट्या फांद्या तोडल्या आणि सोमनाथकडे फेकल्या। हे पाहून सोमनाथ बिचारा खूप निराश झाला। माकडांनी जर त्याच्या टोप्या परत दिल्या नाहीत तर त्याचं खूप मोठं नुकसान होणार होतं। सोमनाथला आता कळतच नव्हतं की माकडांकडून त्या टोप्या परत कशा मिळवायच्या। तेव्हा हुशार चिंटू सोमनाथला म्हणाला, बाबा,
मी शाळेत शिकलोय की माकडांना आपली नक्कल करायची सवय असते. जसं आपण करू तसंच ते करतात. मला एक युक्ती सुचलीय, मी एकदा प्रयत्न करून बघतो. मग चिंटूनी माकडांकडे बघून आपलं नाक खाजवायला सुरुवात केली. मग माकडांनी सुद्धा आपलं नाक खाजवायला सुरुवात केली. मग चिंटूनी हवेत उडी मारली. मग माकडांनी सुद्धा झाडावरती उड्या मारल्या. आता चिंटूनी उठाबशा काढल्या. मग माकडांनी सुद्धा अगदी तसंच केलं. चिंटूला जेव्हा खात्री झाली की तो जे जे करतोय माकड सुद्धा अगदी तसंच करतायत, तेव्हा त्यांनी आपल्या डोक्यावरची टोपी काढली आणि जमिनीवर आपटली. मग माकडांनी सुद्धा आपापल्या डोक्यावरच्या टोप्या काढल्या आणि जमिनीवर फेकून दिल्या. चिंटूने जमिनीवरच्या सगळ्या टोप्या गोळा केल्या, टोपलीत ठेवल्या आणि सोमनाथला म्हणाला, बाबा माकड परत येऊन आपल्या टोप्या घेण्याआधी पळा इथून. अरे वा चिंटू, तू तर कमाल केलीस हा. तुझ्यामुळे सगळ्या टोप्या मला परत मिळाल्या. मिळाल्या नसत्या तर आपलं फार मोठं नुकसान झालं असतं रे. चल चल जत्रेला जाऊ आणि तिथे जाऊन आपल्या सगळ्या टोप्या विकू. मग आपल्याला खूप पैसे मिळतील आणि त्या पैशातून तुझ्या हुशारीबद्दल तुला एक छानसं बक्षीस सुद्धा घेऊन देणार आहे मी. चल चल. अशा प्रकारे चिंटूच्या हुशारीमुळे सोमनाथला त्याच्या सगळ्या टोप्या परत मिळाल्या. यावरून आपण काय शिकलो मित्रांनो, की आपल्याला शाळेत जे जे शिकवलं जातं त्याचा उपयोग आयुष्यात बरोबर ठिकाणी करता आला पाहिजे.